मंडई पाऊस तर स्टॉप झाला आणि पप्पा पण कामावरनं आलेले आहेत. ते एक छोटासा काम होता. मग अशी आई आणि मी आलो तेव्हा गड्डा मारत होते. तर कशासाठी ते विचारलेलं नाही. तर जामाचं आमचं ते झाड होतं त्याची जागा चेंज करतोय आम्ही. तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा समृद्धीचा आणि भरभराटीने जाऊ. तर हा सेकंड टाईम आहे आमच्या इकडे. मामाकडे एकदा गेलो होतो, म्हणजे 3 वेळा झालेले आहे आतापर्यंत. तर आज पण कमेंट होती आणि 2 कमेंट होत्या. त्या दिवशी पण कमेंट होती, त्याच्या अगोदर पण कमेंट होती की कोक्याची रेसिपी दाखवा म्हणून. तर कोक्याला मी 2 वेळा येऊन गेलो पण काही दिसलेले नाही. तर म्हटलं आता 2 वेळा गेलो आहे आणि घरापासून जवळ आहे एकदम. तर तुम्ही पण म्हणत असाल सारखं तिकडेच कशाला जाते कोक्यांच्या इकडे. तर दरवर्षी आम्ही कोके बनवून खातो, म्हणजे कोक्याची रेसिपी करतोच. तर यावर्षी अजूनपर्यंत केलेली नाही. तर आता काय माहिती कशामुळे कोके पडत नाहीत. मामाच्या इकडे पण पडलेले नाही, कायच नाही. तर कशामुळे असेल काय माहिती. सो यंदा तर कोके दिसलेलेच नाही. तर मागच्या वेळी पप्पा बोलले होते की उमळल्याशिवाय येत नाहीत म्हणून. तर आता बराच वेळ पण झालेला नाही, आता उमळलेला पण आहे. तर बघून येऊया जाऊन, जर भेटले तर ठीक आहे, नाहीतर घरी येतो. तर आता काय सोबत काय भांडं वगैरे घेतलेलं नाही किंवा टब वगैरे किंवा बादली वगैरे गोळा करायला. जर असले तर मग घरी येणे आणि परत जाऊया. सो लेट्स गो, जाऊया, बघूया काय भेटला तर भेटला, नाहीतर घरी येऊया. सो वाजलेले आहेत करेक्ट 6:05 झालेली आहेत. आणि वाट तुम्हाला माहितीच आहे, 2-3 तरी तुम्ही बघितलात. मी विहिरीकडनं इकडनंच खालच्या साईडने जातो. तर तुम्हाला बोललो होतो ना, मागच्या पण कमेंट होती पाणी एकदम वरती येतं काय, तर पाणी एकदम वरती येणार. सो आता कितपर्यंत आलेलं आहे बघा. आणि मागच्या बघितलं तर किती खाली होतं बघा. सो हे बघा एवढंसं अंतर राहिलेलं आहे. आता पाणी आणि थोडा पाऊस पडला की एकदम वरती. हाताने कळशी का काय पण असू नये तुम्ही पाणी काढू शकताय, पण काही गरज नाही कारण घरी आमच्या पंप आहे. सो लेट्स गो, जाऊया, बघूया काय दिसतंय काय. इथे पण बऱ्याच रानभाज्या असतील पण समजणार नाहीत आपल्याला. थोड्याच माहिती आहेत, त्या पण आईला माहिती आहेत. सो इथे आम्हाला झाडं लावायला चांगली आहेत कारण ही जागा आहे ती आमचीच आहे. तर पहिली इथे झाडे लावलेली होती पेरूची वगैरे, मागच्या बोललो आहे पण आता बघूया पप्पांना बोलून इकडे झाडं लावून घ्यायची. हे आवळ्याचं झाड आहे, ते पण आम्हाला शाळेत वाटलं होतं एकदा. शिबिर वगैरे असतात ना तेव्हा शाळेत दिलेलं होतं. ते एवढंच आहे आता, कधीपासून मी 10वीत होतो तेव्हा दिलेली होती झाडं. तर आता एवढीच आहेत अजूनपर्यंत, कशामुळे वाढलेली नाही काय माहिती नाही. सो लेट्स गो. चप्पल इथेच काढूया आणि जाऊया. आता पाणी आहे सगळीकडे. कोके काही निदर्शनास येत नाहीत आपल्या. काहीच नाही दिसत आहे, कोक्याने तरसवलेलं आहे आपल्याला. आणि एक गोष्ट आपल्याला चुकलेली आहे, मागच्या बोललो होतं ना तुम्हाला की नांगरणी करायला आलेलो तर लावणी करायला येणार. सो जेव्हा नशीब त्या दिवशी मी सकाळी उठून आलो, नाहीतर ही नांगरणी पण बघायला भेटणार नव्हती. सो लावणी झालेली आहे अशा प्रकारे. आणि आता बघा 1, 2, 3, 4 आणि 5च कोपरे लावले आहेत. आणि बाकीचे तुम्ही हे 2 कोपरे सोडून तिकडे आहे, त्याच्यानंतर 3-4 कोपरे सोडून तिकडच्या साईडला 2-3 आहेत. तर अशी शेती आहे एकदम लांब लांब. काय नाही, कोक्यांचा नामोनिशान नाही. हे बघा कुठेतरी आहेत, हा एक फिरतोय. खरं तर विश्वासच बसत नाही की असे कोपरे भरलेले असायचे की गोळा करायला पिशवी आणली की पिशव्याच्या पिशव्या, बादली आणली की बादलीच्या बादली भरून जायची. तर कोके आता दिसत पण नाहीत, कशामुळे काय माहिती. कोणाला माहिती असलं तर कमेंट करून नक्की सांगा. असा थोडी ना होईल की संपतील, असं होऊच शकत नाही संपतील असा. तर काय माहिती. पण म्हणतात ना मंडई की गोष्टी संपुष्टात येतात हळूहळू पुढे. तर आम्ही तर कोके वगैरे बघितलेत व्यवस्थित. तर कुठे आता आमच्या इकडे आता बघायला कोणाला पुढे जर दाखवायला गेलात तर इकडे आम्हालाच आता दिसत नाहीत कोके. तर पुढच्यानं कसा काय दाखवणार कोके. सो नशीब निदान आम्ही बघितलं आहे तरी. सो आता तरी या साईडला परत कोके शोधायला येणार नाही, झाला तेवढा बस झालेला आहे. आता आपण डायरेक्ट घरी जाऊया. बघूया, आता काय गाडीवर पण जात नाही सध्या पावसामुळे.
स्टँडमध्ये जायचं थांबून घरी यायला काय परवडत नाही. सध्या सगळी गडबड झालेली आहे. गाडी आता सारखी रनिंगमध्ये नाही. जेव्हा शनिवार रविवार मी जेव्हा असतो गाडीवरती तेव्हाच, त्याच्यामुळे सगळा इम्बॅलन्स होते. सो लेट्स गो, जाऊया वरच्या घरी. तर मंडळी घरी येता येता हे झालंय आपल्यासोबत. आवाज ऐकला विहिरीच्या तिथे होतं, धावत घरी वरच्या साईडला पळालो आणि एकदम मस्त जोरदार पाऊस आलेला आहे. आणि आज दुपारपासनं मगाशी पाऊस पडलेला नव्हता अजिबात. चांगली गोष्ट आहे, कपडे सुकत नाहीत नीट, तर कपडे व्यवस्थित सुकले असतील. सो आत्ता चालू झालेला आहे. सो आता पडणारच, आता पावसाचे दिवस आहे तर पाऊस पडणारच काय. फक्त आता चाय प्यायची राहिली. चाय प्यायच्या अगोदर रांगोळी केली आणि लगेच तसाच्या तसा खाली निघालो होतो. मंडई पाऊस तर स्टॉप झाला आणि पप्पा पण कामावरनं आलेले आहेत. ते एक छोटासा काम होता. मग अशी आई आणि मी आलो तेव्हा गड्डा मारत होते. तर कशासाठी ते विचारलेलं नाही, तर जामाचं आमचं ते झाड होतं त्याची जागा चेंज करतोय आम्ही. आणि चुडता बघा कशी झालेली आहेत सुकान. तुम्ही बघितलं असेल बऱ्याच ब्लॉगमध्ये, 1-2 वेळा विहिरीकडे आलो होतो तेव्हा दाखवलेलं. हडतं किती काढताय? हां माती वाहून गेली. होय नाही वरच लागला. कोकी आज आहे ना इतक्यात पडायचे नाही मग अजून काय संपते पडणार. पण आता उमळाला अशा कितको वेळ झालो. गेल्या वर्षी जून महिन्यात कोके एकटी करून गेले. इतक्यात पडायचे ना. लागलेले आहेत का जाम बारके? पाऊस काय दिवसभर पडा का नाही? आज 2 दिवस मस्त. संध्याकाळी कपडे तरी सुकले. काम करू 2 दिवस आमका पावस. तर इथे तो गड्डा आहे करेक्ट. आणि मागच्या तुम्ही बघितलं दोडक्याचे आता केवढे झालेले आहेत बघा वेल मोठे, तर त्यांच्या बाजूलाच लावतोय करेक्ट. इतकंच खोल होतो काय खोल होता आता. आणि ही कसली अळी? तवशी आहेत म्हणजे काकडी आणि दोडकी मिक्स आहेत. फायनली मंडळी व्यवस्थित लावून झालेलं आहे. आता काय टेन्शन नाही. जर लक्ष नसता तर झाड मरून जाणार होता, कारण पप्पा बोलत होते वरच्यावरती लागलेला खालच्या साईडला आणि पावसाच्या पाण्याने ती सगळी मातीवरची वाहून गेली त्याच्यामुळे. तर चांगली गोष्ट आहे. आणि यंदा त्या 1-2 जाम छोटे छोटे लागले पण होते. सो पुढच्या वर्षी नक्कीच आपल्याला खायला भेटणार आपल्या स्वतःच्या झाडाची जाम. सो जाऊया. आता टाईम झाला आहे करेक्ट 7:01 झालेलं आहे करेक्ट. सो बघूया दिव्या किती वाजता आता चाय देते. ते सामान आहे फावडा आणि, तर ते घेऊन जातो आणि व्यवस्थित पाण्याच्या खाली ठेवतो. तर पावसाच्या पाण्याने ती माती निघून जाणार लगेच. जाऊया आता चाय प्यायला हातपाय धुवून. फायनली हातपाय धुवून झालेले आहेत आणि चाय पण रेडी झालेली आहे. तर चाय प्यायला या. चायसोबत आज मारी बिस्किट आणि सगळे अवेलेबल आहेत आज. लवकर आज सॉस आता मॅजिक्स आणि मारी मग कॉमन झालो. झाड लावून झाला डबरो आईन आणि मारले. दियान खतल्यान मी माती काढली. मी भियाले मी पडायचे. मी म्हणत होते लहान जरा बाबा आणते आणि घेऊ. आता ते झालं मारतला त्याच्यात पाणी साचला. उपला आवडी म्हणजे झाड नाहीला तर मारलं तर झाड तर अर्धा दिवसा झाड नाहीला तर ग्रुपला त्याच्यात मग खाना वया होता ना. आणि पावसामुळे गायली माती बुतूर गेली. गायली माती बुतूर गेली. फरान काढू माहिती नाही बुतच चिखल झालं. मारा म्हणा
कोके किती पडले खाली? कोके यंदा उमळाकच नाही. अजून नाही कोके आता नाही उमळणं. लावतोय. नाही येणार. कोणाकडे आणि आता जर- शेती झाली काय संपला. कोणाकडे कोके जर भेटत असतील तर आम्हाला सांगा. शेळीत जाऊया का त्यांच्या? जाऊया. मोठे कोके येते गावतात ना, तेच शोधायचे. अरे, आता बारके सगळं- शोधायचेच नाही. काळ बदललेलो हा. त्याच्यामुळे खोके बिके सगळा बंद झाला. बघूया आता खडे गावतात. नाही आजी सांगते त्यांच्याही थोडे कोके नाही यंदा. म्याव. बाबूकडे मागता तो समजान गेलो कोण ध्यान नाही. सगळ्यांच्या हातात काय दिसणार नाही, दिसतं त्याच्यात. फायनली मंडळी चहा पिऊन झालेला आहे आणि तुम्हाला ते वेल्डिंग मारून आणलेला गाडीचा ते तार लावून झालेली आहे, ते दाखवलेलं नव्हतं तुम्हाला. प्रत्येक गोष्ट मंडळी शेअर करतोय, आमच्या घरातली आमच्या आयुष्यात घडणारी प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत शेअर करतोय आणि खूप चांगलं वाटतंय की तुमचा एवढा सपोर्ट असतो प्रत्येक गोष्टीला. तर ही बघा, इकडे एक आणि इकडे एक. सो तुम्ही जर गॅस वेल्डिंग करत असाल तर व्यवस्थित दक्षता घ्या. आता हे माझ्याकडनं असं झालेलं आहे, म्हणजे त्यांच्याकडनंच झालेलं आहे, पण याला काय करू शकत नाही. सो हे बघा, इथे जरासा काढला आहे, त्याच्यानंतर इकडच्या साईडला मॅटिंग थोडासा काढला आहे, थोडंसं एकदम जरासा झालेलं आहे. तर याला काय करू शकत नाही. आता परत याला पेंट करावं लागणार. मागचा पण पप्पानीच केला होता. आणि हे बघा, हात पकडून म्हणा काय काय प्रत्येक गोष्ट, कधी कधी सामान चढवतो. तर मागचे टोप चढवले होते कोणाची तरी, म्हणजे जवळच तिथे लोकलच होते, घेऊन जात होतो, तर ते घासले उतरताना, साईडला लागले. तर त्याच्यामुळे हे सुकून गेलं आहे बघा, कलर निघला आहे त्याचा. सो तार तर झाली आहे ना, तर पडदे फक्त. इथे पण घासलं आहे काहीतरी, ते घासतच जरा जरा, काय नाही काय करू शकत नाही याला. सो मंडळी आज जेवण एकदम जबरदस्त आहे, युनिक आहे, आई बनवते, तुम्हाला मजा येणार बघा. 100% खतरनाक आमटी बनते आज, मस्त जबरदस्त. सो बघूया आता काय करायचं नाही, आता जरा टायपिंगची प्रॅक्टिस करायला जातो. 7:55 झालेले आहेत आणि मग डायरेक्ट जेवायचा. तर मंडळी प्रॅक्टिस पण झालेली आहे आणि जेवण पण रेडी झालेलं आहे. तर जेवण आज चिकन वगैरे काय नाही, तर आज कोळताची आमटी आहे, म्हणून बोलत होतो आमटी स्पेशल आहे म्हणून. आणि खरातलो आंबो. तर जेव घ्यावा, मस्त थंड वातावरण झाला पावसाचा बाहेर, आणि कोळताची आमटी कॉम्बिनेशन एकदम जबरदस्त असा. सो कोणाकोणाची फेवरेट आहे कोळताची आमची नक्की कमेंट करून सांगा. फायनली जेवण झालं आणि टाइम झालेला आहे ब्लॉग एडिट करायचा. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.